कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कळगेकर. कर्नाटक उच्च न्यायालयान काँग्रेस आमदार श्री सतीश सेल हेमका दिल्लो अंतरीम वैद्यकीय जमीन ब्रेस्तार 13 नोव्हेंबर पर्यंत वाडयला. कारवार अंकोलाच्या बेलेकिरी बंदराच्यान बेकायदेशीर खनिज वाहतूक आणि विक्री संबंधात मिनी लॉन्ड्री प्रकरणात कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार सतीश सेल हेमका दिल्लो अंतरीम वैद्यकीय जमीन कर्नाटक उच्च न्यायालयान ब्रेस्तार 13 नोव्हेंबर पर्यंत वाडयला. हो आदेश न्यायमूर्ती एस सुनील दत्त यादव हेमी दिल्ला असून अंमलबजावणी संचालनालयाक ईडी आमदाराल्या वैद्यकीय नोंदीची पडताळणी करसाठी पात्र डॉक्टराले नाव सुचोवचे निर्देश न्यायमूर्तीन दिला. हेचे खातीर 13 नोव्हेंबर पर्यंत वेळ दिला. न्यायालयान ईडीच्या निरीक्षणाची टिप्पणी केली आणि म्हटले की जर तुमका तो धोको घेवचो उरत तर तुमगेल्या अर्जाचेर विचार करूं येता. सैल हेमी वैद्यकीय मंडळाकडच्यान तपासणी करून घेवंक तयार आसात असे निदर्शनाक हाड दिले. दिल्लीतल्या कार स्फोटाच्या पार्श्वभूमीचेर गोकर्णात सतर्क. बॉम्ब निष्क्रिय पथक आणि श्वान दलाची तपासणी. कारवार दिल्लीत घडिल्ल्या कार स्फोटाच्या पार्श्वभूमीचेर सुरक्षा यंत्रणा सतर्क जाली आसा. ताका लागून प्रसिद्ध पर्यटन स्थळ गोकर्ण हिंगा बॉम्ब निष्क्रिय पथक आणि श्वान दल हेमी एक कडे जाऊन तपासणी मोहीम चालू केली. या अधिकाऱ्याच्या पथकान महाबळेश्वर मंदिर परिसर, समुद्र किनारो, बस स्थानक तसेच इतर संवेदनशील ठिकाणाची तपासणी केली. कसली बी संशयास्पद वस्तू किंवा हालचाल मिळू जायना म्हण गोकर्ण पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात दवरलात. पर्यटन हंगाम लक्षात घेऊन सुरक्षेची काळजी वाढवली असून गोकर्ण परिसरात येवच्या पर्यटकांक तपासणीनंतर प्रवेश दिते आसात. स्थानिक प्रशासनान नागरिकांक विनाकारण अफवा न पसरवचे आणि पोलिसांक सहकार्य करचे आवाहन केला. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार जिल्ह्याच्या अरण्यवासियाक दिल्ल्या नोटिसाविरुद्ध अरण्यवासियालो आक्रोश. सीसीएफ अधिकाऱ्याक मनवी. कारवार जिल्ह्याच्या अरण्यवासियाली समस्या दिसाक वाढत असून अरण्य खात्याकडच्यान अरण्यवासियाले जागे खाली करूक नोटीस धाडलेले आसात. हेजे विरुद्ध अरण्यवासियाले आंदोलन खर तीव्र जातलेले आसा. न्यायालयान अरण्य हक्क कायद्या अंतर्गत अर्जी दिल्ल्या कुटुंबाक परीक्षण पूर्ण जातपर्यंत जागो खाली करचे नोटीस दिवूं जायना असो न्यायालयाचो स्पष्ट आदेश आसलो तरी रान खाते तेजो गैरवापर करता. तेजेन रानवासी असमाधान व्यक्त करतात. या घटनेन शिर्शीच्या अरण्यवासियान मोठे आंदोलन करून सुमार 5 घंटेपर्यंत चलिल्ल्या या आंदोलन कार्यात सीसीएफ अधिकारी घटनास्थळार स्वतः येवन आमगेले मनीस उकार जाय म्हण हट्ट धरतरेत. अखेर सीसीएफ हेमी हजर जावन तेमगेली अर्जी स्वीकारली. 1978च्या नंतर जागो अतिक्रमण केल्ल्या कुटुंबाक विशेष अनुदान दिवचे म्हण सरकाराले परिपत्रक असले तरी स्थानिक स्तरार बेकायदेशीर नोटीस दितात. हेजेर योग्य क्रम घेवचे म्हण आंदोलनकर्त्यान ನಿವೇದನಮಾರ್ಫತ್ ಆಗ್ರಹ ಕೆಲ. ಅರಣ್ಯ ಹಕ್ಕು ಕಾಯ್ದೆಯಡಿಯಲ್ಲಿ ಕಾನೂನಿಗೆ ವ್ಯತಿರಿಕ್ತವಾಗಿ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ 3,500ಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಅರಣ್ಯವಾಸಿ ಕುಟುಂಬಗಳಿಗೆ ಒಕ್ಕಲೆಬ್ಬಿಸುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಪ್ರಾಧಿಕಾರದಿಂದ ನೋಟಿಸ್ ಅನ್ನು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯವರು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ರು. ಅದನ್ನು ಉಗ್ರವಾಗಿ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು 5 ತಾಸಿನ ಒಂದು ರಸ್ತಾ ರೋಕ ಇರಬಹುದು, ಧರಣಿ ಇರಬಹುದು, ವಿವಿಧ ರೀತಿಯ ಹೋರಾಟ ಮಾಡಿದ ನಂತರ ಕೊನೆಗೆ ನಮ್ಮ ಧ್ವನಿಗೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಇವತ್ತು ಮುಖ್ಯ ಅರಣ್ಯ ಸಂರಕ್ಷಾಧಿಕಾರಿಗಳು ಇವತ್ತು ಬಂದು ನಮ್ಮ ಮನವಿಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಕಾನೂನಿಗೆ ವ್ಯತಿರಿಕ್ತವಾಗಿ ಕಾನೂನು ವಿಧಿವಿಧಾನ ಅನುಸರಿಸದೆ
ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ನ ಆದೇಶವನ್ನು ಉಲ್ಲಂಘಿಸಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ನೀಡಿರುವಂತಹ ಯಾವುದೇ ಒಂದು ಮಾನ್ಯತೆ ಮಾಡದೆ ಒಕ್ಕಲೆಬ್ಬಿಸುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಜರುಗಿಸ್ತಾ ಇದ್ರು. ಇದನ್ನು ನಾವು ಪ್ರಬಲವಾಗಿ ಖಂಡಿಸಿ ಇವತ್ತು ನಾವು ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆ ಇಷ್ಟೇ, ಈ ಒಂದು ಒಕ್ಕಲೆಬ್ಬಿಸುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸ್ಥಗಿತಗೊಳಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತೆ ನಮಗೆ ಆದೇಶವನ್ನು ಕೊಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಈ ಹೋರಾಟವನ್ನು ಇವತ್ತು ಬೃಹತ್ ಪ್ರಮಾಣದ ಒಂದು ಐತಿಹಾಸಿಕ ಹೋರಾಟವನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ಸಿರ್ಸಿಯಲ್ಲಿ CCF ಆಫೀಸಿನ ಎದುರುಗಡೆ ನಾವು ಮಾಡಿದ್ವಿ ಅಂತ ಹೇಳಿಕ್ಕೆ बसता इದ್ದೇನೆ. प्रचाराचो नशा कोणाक आसा हे सगळ्याक खबर आसा. भाजपा जिल्हाध्यक्ष NS हेगडे करकी. कारवार माननीय खासदार ईश्वर हेगडे कागेरी हे साधे सज्जन आणि विचारशील राजकारणी आसात हे सगळ्याक खबर आसा. वारंवार पक्ष बदल समाज जीवनात खंयचीच नीतिमत्ता न राखचो आमदार शिवराम हेब्बार आता आचार शिकोवपाक लागला हे आश्चर्यकारक आसा अशें उत्तर कन्नड जिल्ह्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष NS हेगडे करकी हेमी सांगले. प्रचार करचे व्यसन कोणाक आसा हे ईश्वर हेगडे कागेरी हेमगेल्या संदर्भात हेब्बार हेमगेल्या वक्तव्या वेल्यान दिसून येता. सरदार पटेल हेमी देशाची एकता राखचे खातीर आपले आयुष्य समर्पित केले. अशा महान पुरुषाला 150व्या जन्मदिवसाक प्रचाराचे व्यासपीठ म्हण संबोधन करचे चुकीचे आसा. आमदार हेब्बार हेमी माफी मागू जाय अशें NS हेगडे हेमी सांगले. वंदे मातरम या गीताक सन्मान दिवच्या काँग्रेसाक कितें अडचण आसा असो प्रश्न NS हेगडे हेमी केलो. वंदे मातरम हे गीत भारतीयांच्या मनात राष्ट्रभावना जागोवचे गीत आसा. या गीतान स्वातंत्र्य संग्रामात विशेष ऊर्जा निर्माण जाली. आजवी भारत मातेक सन्मान करचे हे राष्ट्रगीत आसा. ताका लागून वंदे मातरम या गीताक सन्मान मेळू जाय अशें म्हणच्याक कितें चुकीचें आसा असो प्रश्न NS हेगडे हेमी केलो. वंदे मातरम या गीताबद्दल काँग्रेसालो तुच्छ दृष्टिकोन दिसून येता हे स्पष्ट जाता. आमदार शिवराम हेब्बार हेमगेली भूमिका कितें आसा हे तेमी स्पष्ट करचे अशें उत्तर कन्नड भाजपा जिल्हाध्यक्ष NS हेगडे करकी हेमी सांगले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्याले भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.